भाषा दिवस म्हणून साजरा करत आहोत, त्यामुळे आजचा संपूर्ण परिपाठ मराठीत होणार आहे। प्रार्थनेसाठी सर्वांनी हात जोडायचे आहेत व डोळे बंद करायचे आहेत व प्रार्थना माझ्या मागे परत बोलायची। हे ईश्वरा, हे ईश्वरा, विश्वाच्या निर्माणकर्त्या, विश्वाच्या निर्माणकर्त्या, तू आम्हाला, तू आम्हाला दिलेल्या, दिलेल्या आजच्या सुंदर दिवसाबद्दल, आजच्या सुंदर दिवसाबद्दल आम्ही तुझे आभार मानतो, आम्ही तुझे आभार मानतो। तू आम्हाला, तू आम्हाला चांगले आई वडील, चांगले आई वडील व शिक्षक वर्ग दिल्याबद्दल, शिक्षक वर्ग दिल्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो, आम्ही तुझे आभार मानतो। हे ईश्वरा, हे ईश्वरा, आजच्या संपूर्ण दिवसाला, आजच्या संपूर्ण दिवसाला आम्ही तुझ्या, आम्ही तुझ्या हाती सोपवतो, हाती सोपवतो। तू आमचा सांभाळ कर, तू आमचा सांभाळ कर, आम्हाला अभ्यासात मदत कर, अभ्यासात मदत कर, चांगले वागण्यास, चांगले वागण्यास सुबुद्धी दे, सुबुद्धी दे। ही प्रार्थना, ही प्रार्थना आम्ही, आम्ही तुझ चरणी करतो, आम्ही तुझ चरणी करतो, आम्ही। राष्ट्रहितासाठी सर्वांनी सावधान, भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझे बांधव आहेत, माझ्या देशावर, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझे प्रेम आहे, माझ्या देशातल्या, माझ्या देशातल्या समृद्धी, समृद्धी आणि विविधतेने, आणि विविधतेने नटलेल्या परंपराच्या, नटलेल्या परंपराच्या मला अभिमान आहे, मला अभिमान आहे, त्या परंपराच्या, त्या परंपराच्या पायगोणाची, पायगोणाची पात्रता माझ्या, पात्रता माझ्या अंगी आली म्हणून, अंगी आली म्हणून मी सदैव, मी सदैव प्रयत्न करेन, प्रयत्न करेन, मी माझ्या पालकांचा, मी माझ्या पालकांचा गुरुंचा, काही वेळेला आपल्याला अपयशाच्या पायऱ्या चढाव्या लागतात। त्याचा अर्थ आहे की एखाद्या कामाला आपण सुरुवात केली आणि त्यात लगेच यश मिळेल असे होत नाही, बऱ्याच वेळेला आपल्याला अपयश येण्याची देखील शक्यता असते। धन्यवाद। प्रार्थना गीतासाठी सर्वांनी हात जोडा व डोळे बंद करा आणि शांतपणे ऐकायचे आहे। जीवन जरा
हार्दिक शुभेच्छा। आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण प्रार्थनेने करूया। तू बुद्धी दे, तू तेज दे। मराठी भाषेचे साहित्य समृद्ध बनवले आहे।
आज मराठी भाषेत असे कोणतेही प्रकार शिकत नाही की त्या प्रकारमध्ये लिहान झाले नाही. माझी मराठी भाषा गौरवशाली व समृद्ध आहे. आजच्या या मराठी राजभाषा दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्यक्रमाचा या समारोप आपण गायनाने करणार आहोत. गायनाचे बोल आहे लाभले आवाज भाग्य. आता तुम्ही तुमच्या वर्गामध्ये जाण्यासाठी उभे राहू शकता.